हॅलो, वेलकम टू फ्री लिव्हिंग आर्ट. मी स्नेहल. आज आपण बघूयात हँडमेड की होल्डर कसं बनवायचं ते. तर त्यासाठी मी इथे कार्डबोर्ड घेतला आहे. 7 इंच रुंद आणि 7 इंच उंच अशा पद्धतीचा एक बॉक्स तयार करून घेतला आहे. तुम्ही तुम्हाला जर मोठा हवा असेल तर तुम्ही त्या मापाचं कार्डबोर्ड यूज करू शकता. हा दुसरा कार्डबोर्ड आहे तर तो सुद्धा मी सेम घेतला आहे. फक्त साईडहून 1-1 इंचाची पट्टी सोडून मी आतला बॉक्स कट करून घेतला आहे. आता मी इथे मास्किंग टेपने त्याच्या कडा आहेत त्या पॅक करून घेते, म्हणजे कार्डबोर्ड व्यवस्थित छान फिनिशिंग येईल त्याचं. जर असे चिकट पट्टी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही न्यूजपेपरचे किंवा टिश्यू पेपरचे छोट्या छोट्या पट्ट्या करून घ्या आणि एका भांड्यामध्ये फेविकॉल आणि पाणी याचं एक मिश्रण तयार करून घ्या. तर ते लावून तुम्ही ते पॅक करू शकता. तर मी हे दोन्ही कार्डबोर्ड पॅक करून घेतलेत व्यवस्थित. आता हे कार्डबोर्ड आहेत हे पावसाळ्यात शक्यतो थोडेसे लूज पडलेले असतात, तर त्यासाठी मी कडक राहण्यासाठी मी इथे व्हाईट सिमेंट घेते थोडंसं, त्यामध्ये थोडासा फेविकॉल घालते आणि थोडंसं पाणी घालून आपण एक त्याची थोडीशी घट्टसर अशी पेस्ट तयार करून घेऊया. जास्त घट्टही नको. आणि अशा पद्धतीने हे कार्डबोर्डला लावून घ्यायचं आहे. यामुळे तुमचा कार्डबोर्ड जो असतो तो जास्त दिवस छान राहतो. तुम्ही ज्या वस्तू बनवल्यात त्या जास्त दिवस कडक राहतात, नाहीतर तुमचा कार्डबोर्ड थोडासा लूज पडायला लागतो थोड्या दिवसांनी. तर त्यासाठी हे तुम्ही करू शकता. जर हे तुम्हाला स्किप करायचं असेल, कार्डबोर्ड जाड असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर हे मी एक दिवस सुकवून घेतलं आहे, छान व्यवस्थित वाळलेलं आहे हे. आता यावरती मी एक खंच मटेरियल लावणार आहे. तुम्ही याऐवजी तुमच्या आवडीनुसार लावू शकता किंवा पेंट करू शकता. तर हे खंच मटेरियल लावण्यासाठी मी इथे ग्लूगनचा वापर करते. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही फेविकॉल लावू शकता. फेविकॉल ही नसेल तर तुम्ही थोडंसं जे तुम्ही आत्ता पेस्ट बनवली होती सिमेंट आणि फेविकॉलची, तर ती थोडीशी लावा साईडहून आणि हे कापड चिकटवून घेऊ शकता. खूप सारे ऑप्शन असतात, आपण फक्त सर्च केले पाहिजेत थोडेसे. तर मी वरचं जे कार्डबोर्डचं बॉक्स आहे त्याला सुद्धा ग्लूगनने पॅक करून घेणार आहे वरून. हे आता आपण पॅक करून घेऊया व्यवस्थित. तर हे बघू शकता एकदम छान मस्त दिसतंय आत्ता सुद्धा. आता आपल्याला यावरती एक टेक्स्चर तयार करायचं आहे. तर त्यासाठी टेक्स्चर पेस्ट तयार करण्यासाठी मी इथे व्हाईट सिमेंट घेते. तुम्ही याऐवजी वॉल पुट्टी किंवा POP घेऊ शकता. तर इथे एक प्रमाणात मी जर एक वाटी तुम्ही व्हाईट सिमेंट घेतलं तर त्यामध्ये फेविकॉल तुम्ही 1/4 वाटी घालू शकता आणि त्यामध्येच अर्धा वाटी तरी तुम्ही व्हाईट कलर ॲक्रेलिक कलर घालू शकता आणि त्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. जर व्हाईट ॲक्रेलिक कलर जास्त घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही त्याचं थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये करा आणि मग तो ॲक्रेलिक कलर घाला. यामुळे छान पेस्ट तयार होते आणि ही पेस्ट आहे त्याला टेक्स्चर पेस्ट असं म्हणतात. जर आपल्याला टेक्स्चर तयार करायचं असेल काही एखाद्या वस्तूवरती तर अशा पद्धतीची ही घट्ट अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली पेस्ट तयार झाली आहे. आता तुम्ही तुमच्या सुरी असेल किंवा एखादा स्पॅच्युला असेल त्याच्या मदतीने अशा पद्धतीने ही लावून घ्यायची आहे पेस्ट. तुम्ही बघू शकता याच्या कडा आहेत त्या व्यवस्थित पॅक करून घ्यायच्यात. स्पॅच्युला मध्ये मध्ये थोडासा स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे तो चिकटत नाही आणि छान फिनिशिंग येतं. तर बघू शकता तुम्ही हे व्यवस्थित मी ही पेस्ट तयार करून घेतली आणि लावून घेतली. तर आता मी याला टेक्स्चर देणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही डिझाईन करू शकता. एखादी सुरी घेऊन तुम्ही यावरती लाईनिंग करू शकता. पण मी सगळ्यात सोपा उपाय तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने चमचा किंवा सुरी स्पॅच्युला त्याने फक्त टॅप करत राहायचं. यामध्ये फेविकॉल असल्यामुळे छान फिनिशिंग येतं ह्याला.
एक वेगळीच डिझाईन तयार होते, खूप सुंदर दिसते आणि खूप इजी आहे. तुम्ही पहिल्यांदा करणार असाल तरी खूप छान तुम्हाला तयार करता येईल ही डिझाईन. नाहीतर तुम्ही जो काटा चमचा असतो आपला तर त्याने ही लाइनिंग करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छान डिझाईन तयार करू शकता यावरती. आता यावरती आपण जे हुक लागतात ते मी घेतलेत. हे तुम्हाला कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये मिळतील. 1 ते 2 रुपयाला एक हुक असा मिळतो. तर तुम्हाला जितके हवे असतील तितके तुम्ही आणून इथे लावू शकता. त्याला थ्रेड असतात तर ते थोडंसं गोल फिरवत तुम्ही टाईट करून घेऊ शकता जेव्हा ओली तुमची पेस्ट असेल तेव्हा. मी आता हे थोडंसं सुकवून घेतलेलं आहे, थोडंसं वाळलेलं आहे हे सिमेंट. आता मी पाठीमागच्या साईडला आपल्याला एक हुक लागणार आहे तर त्यासाठी मी इथे एक तार घेतली आणि त्याला एक हुकचा आकार देऊन मी इथे सिमेंट लावून घेणार आहे. तर मी इथे सिमेंट घेताना थोडंसं पाणी घालून त्याचा घट्ट गोळा करून घेतला आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून तुम्ही ही पेस्ट याला पॅक करू शकता. खूप सोपे ऑप्शन आहेत. एक व्हाईट सिमेंट किंवा वॉल पुट्टी आणली तुम्ही तर हे खूप मस्त आणि इझीमध्ये होऊन जाईल सगळं क्राफ्ट. तर अशा पद्धतीने मी हे छान सुकवून घेतलंय. याला 1 दिवस गेला कारण पावसाळीचे दिवस आहेत तर थोडा जास्त वेळ लागतो हे सुकायला. आता यावरती मी ब्लॅक कलर देणार आहे. ॲक्रेलिक कलर वापरते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कलर यूज करू शकता. तर हा मी ब्लॅक कलर देऊन घेतलाय. आता यावरती मी मध्ये मला सरस्वतीचं चिन्ह काढायचंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही डिझाईन काढू शकता किंवा प्लेन ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी अशा पद्धतीचे तुम्ही हँडमेड जे की होल्डर असतात ते करून घरामध्ये ठेवू शकता. तुम्ही गिफ्ट देऊ शकता कोणाला. खूप इझी आहेत आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने यातून तुम्ही डिझाईन तुमच्या तयार करू शकता. मी एक पॅटर्न तुम्हाला दाखवला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही याला डिझाईन करू शकता. तर हे मी आता पूर्णपणे सुकवून घेतला आहे कलर. आता हा ब्लेंडर आहे, बऱ्यापैकी सगळ्यांकडे असतो. तर हा मी यूज करत नाही, खराब झाला आहे त्यामुळे. तर मी इथे पेंटसाठी त्याचा यूज करते. तर मी थोडासा गोल्डन कलर यावरती वरून लावून घेणार आहे थोडासा. अशा पद्धतीने आपलं हे की होल्डर तयार झालं आहे. तर तुम्हाला हे की होल्डर कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही सबस्क्राईब केला नसेल चॅनल, कारण खूप लोक आहेत जे सबस्क्राईब न करता माझे व्हिडिओ बघतात. तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा, याला कोणतेही चार्जेस लागत नाही. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा.